त्या दिवशी समुद्र असा शांत होता की त्याच्यावर विश्वासच ठेवता येत नव्हता. लाटा नव्हत्या, वारा नव्हता, आकाश एकदम निळशार, जणू कुणीतरी रंगाचा एक मोठा डबा उपडा करून ठेवला होता वर. आणि त्या निळ्या आकाशाखाली, त्या शांत समुद्रावर एक अवाढ्य जहाज उभं होतं. उभं म्हणजे अगदी स्तब्ध, हलत नाही, चालत नाही, जागचं हलत नाही. जहाज बंद पडलं होतं. समुद्राच्या अगदी मध्यभागी कुठलाही किनारा दिसत नव्हता. चारीही बाजूंनी फक्त पाणी, आणि पाण्यावर तो एकटा लोखंडाचा राक्षस उभा, हरवलेला, थकलेला, जणू त्यानेच हात टेकले होते. आणि त्या जहाजावर होते माणसं, कामगार, तंत्रज्ञ, अभियंते, सगळे हुशार, सगळे अनुभवी. सगळ्यांनी आयुष्यात खूप जहाजं पाहिली होती, खूप इंजिनं पाहिली होती, खूप बिघडलेल्या यंत्रणा दुरुस्त केल्या होत्या. पण आज कोणालाच काही सुचत नव्हतं. हे असं का झालं? हे एका माणसाच्या आयुष्याशी कसं जोडलेलं आहे? आणि त्या आयुष्यात एका म्हाताऱ्याने घातलेला एक साधा घाव, तो घाव फक्त जहाजाला नाही तर या कथेतल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्याला का बदलून टाकतो, ते सांगायचं आहे मला आज तुम्हाला. विक्रम सिंघानिया म्हणजे एक साम्राज्य, एक माणूस ज्याने शून्यातून सुरुवात केली होती. आणि आज त्याच्या नावावर 5 जहाजं होती. 5 समुद्रातून माल वाहून नेणारी, देश ते देश प्रवास करणारी, करोडो रुपयांची उलाढाल करणारी. ही 5ही जहाजं म्हणजे त्याच्या आयुष्यभराच्या कष्टाचं फळ होतं. पण या 5मध्ये सर्वात महत्वाचं, सर्वात जवळचं, सर्वात प्रिय जहाज कोणतं होतं? ते होतं सागर राणी. सागर राणी हे फक्त जहाजाचं नाव नव्हतं, ती एक भावना होती. विक्रमने ते जहाज विकत घेतलं होतं तेव्हा तो 33 वर्षांचा होता. नुकताच त्याचा पहिला मोठा व्यवसाय यशस्वी झाला होता, पहिली मोठी कमाई. आणि त्या पैशातून त्याने एक जुनं, थकलेलं, गंजलेलं जहाज विकत घेतलं होतं. लोकांनी विचारलं होतं, विक्रम हे काय केलंस? पैसे वाया घालवलेस का? विक्रम फक्त हसला होता. त्यानं ते जहाज दुरुस्त केलं, रंगवलं, नाव दिलं सागर राणी. आणि त्याच जहाजावरून त्याने पहिला मोठा माल पाठवला होता. त्या दिवशी विक्रमचे आईबाबा धक्क्यावर उभे राहून हे जहाज पाण्यावरून दूर जाताना बघत राहिले होते. आई रडत होती, बाबा हसत होते, आणि विक्रमने लांबूनच त्यांना हात केला होता. त्या क्षणाची आठवण विक्रम कधीही विसरला नाही. पण आता तसं नेहमी नसायचं तो जहाजावर. पण त्यावेळी एक महत्वाचा माल होता, एका मोठ्या परदेशी कंपनीशी झालेला करार, पहिलीच खेप. आणि विक्रमला वाटलं होतं, हा माल मी स्वतः घेऊन जातो. पहिला करार, पहिली खेप, मला स्वतः असायला हवं. पण नशिबानं वेगळाच खेळ मांडला होता. जहाज अर्ध्या रस्त्यात बंद पडलं. आधी एक हळुवार थरथर आली इंजिनात, मग एक मोठा धक्का, आणि मग शांतता. इंजिनाचा आवाज गेला, जहाज थांबलं. जहाजावरचे सगळे तंत्रज्ञ धावत गेले इंजिन रूममध्ये. विक्रमही गेला. घंटोघंटे सगळ्यांनी तपासलं. इंजिन उघडलं, बंद केलं, पुन्हा उघडलं, तारा बघितल्या, पंप बघितले, वॉल्व्ह बघितले, सगळं बघितलं. काहीच सापडलं नाही. म्हणजे असं नाही की इंजिन सगळं चांगलं होतं, काहीतरी गडबड नक्की होती. पण ती गडबड नेमकी कुठे आहे हे सांगणारा कोणी नव्हता. एक तंत्रज्ञ म्हणाला, कदाचित फ्युएल पंप. दुसरा म्हणाला, नाही, कूलिंग सिस्टम असेल. तिसरा म्हणाला, क्रँकशाफ्ट. चौथा म्हणाला, इलेक्ट्रिकल. सगळे वेगवेगळ्या दिशेनं विचार करत होते, पण जहाज चालत नव्हतं. आणि समुद्राच्या मध्यभागी त्या शांत पण भयान एकटेपणात वेळ चालत राहिला. 1 दिवस गेला, 2 दिवस गेले. विक्रमचा फोन वाजत राहिला. परदेशी कंपनींचे फोन, माल कुठे आहे, करार रद्द होईल, पैसे परत करावे लागतील. विक्रम प्रत्येक फोनला शांतपणे उत्तर द्यायचा. आत काय चाललं होतं ते कुणाला सांगायचं नाही. पण रात्री जेव्हा तो एकटा डेकवर उभा राहायचा आणि त्या काळ्या शार समुद्राकडे बघायचा, तेव्हा त्याच्या डोळ्यात एक वेदना असायची. त्या वेदनेला नाव नव्हतं, ती फक्त अनुभवता येत होती. त्याची कहाणी सांगायची तर मागे जावं लागेल, खूप मागे. विक्रमचे बाबा रमेश सिंघानिया एका छोट्या बंदर शहरात राहायचे. छोटं घर, साधं जीवन.
बाबा एका मासेमारीच्या कंपनीत कामावर होते, कामगार म्हणून. रोज सकाळी लवकर उठायचे, बंदरावर जायचे, दिवसभर काम करायचे, संध्याकाळी थकून यायचे आणि घरी आले की विक्रमच्या डोक्यावर हात फिरवायचे. एवढंच त्यांचं जग. आई सावित्रीबाई शिकलेली नव्हती, पण माहेरून एक गुण आणला होता तिने, जिद्द. ती नेहमी सांगायची विक्रमला, बाळा, आपण गरीब आहोत, पण गरिबी हे पाप नाही. गरिबी हे स्थान आहे आणि स्थान बदलता येतं. माणूस बदलतो म्हणून. विक्रमने हे ऐकलं होतं, खोलवर ऐकलं होतं. शाळेत असताना विक्रम कधी खूप हुशार नव्हता. परीक्षेत फार जास्त मार्क नसायचे, पण एक गुण होता त्याच्यात. तो कुठलीही गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करायचा, नुसतं पाठ करायचा नाही. एकदा गणिताच्या वर्गात शिक्षकांनी एक प्रश्न विचारला, एक माणूस रोज 100 रुपये कमवतो, त्याने 5 वर्षात किती जमवायला हवे? विक्रमने हात वर केला नाही. त्याने उत्तर सांगितलं नाही. उलट तो म्हणाला, सर, हा प्रश्न चुकीचा आहे. शिक्षक थांबले. चुकीचा? कसा? विक्रम उठून उभा राहिला. सर, प्रश्नात सांगितलं की तो माणूस रोज 100 रुपये कमवतो, पण त्याचे खर्च किती आहेत ते सांगितलं नाही. जर त्याचे खर्चच 100 असतील तर तो 5 वर्षात 1 पैसाही जमवू शकत नाही. वर्गात शांतता पसरली. शिक्षक हसले. त्यांनी विक्रमच्या खांद्यावर हात ठेवला. शाबास, तू उत्तर देत नाहीस, तू प्रश्न समजून घेतोस. हेच खरं ज्ञान आहे. बाबा जेवत नव्हते. खिडकीशी बसले होते. बाहेर अंधार होता आणि त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. ते आवाज करत रडत नव्हते, शांतपणे, नुसत्या डोळ्यातून. विक्रम त्यांच्या जवळ गेला, त्यांचा हात धरला. बाबांनी वळून बघितलं. विक्रम तेव्हा फक्त 16 वर्षांचा होता, पण त्याने बाबांना सांगितलं, बाबा, एक दिवस मी तुम्हाला त्या समुद्रावर नेईन, माझ्या जहाजावर, आणि तुम्ही डेकवर उभे राहाल आणि मी तुम्हाला सांगेन, हे माझं आहे, माझ्या हातानं कमावलेलं. बाबा आणखी रडले, पण त्या रडण्यात वेगळा रंग होता. विक्रमने शब्द पाळला. विक्रमचे सहकारी थकले होते, हार मानायला तयार होते. एकानं सुचवलं, दुसरं जहाज पाठवू, माल ट्रान्सफर करू. पण ते किती खर्चिक होतं, किती वेळखाऊ होतं ते विक्रमला माहीत होतं. आणखी एकानं सांगितलं, मालाचा विमा आहे, विमा कंपनीला सांगू. पण विक्रमला फक्त एकच गोष्ट सांगायची होती, मला जहाज चालू करायचा आहे, मला हार मानायची नाही. त्या रात्री विक्रम एकटा इंजिन रूममध्ये गेला. सगळे झोपले होते. तो त्या बंद इंजिन समोर उभा राहिला. लोखंडाचा तो भाला मोठा गोळा, थंड, शांत, निर्जीव. विक्रमने त्याच्यावर हात ठेवला. तो म्हणाला आतल्या आत मनात, का थांबलास? आत्तापर्यंत तू कधी थांबला नाहीस, आता का? अर्थातच इंजिन उत्तर देणार नव्हतं, पण विक्रमला वाटत होतं की त्याचं उत्तर कुठेतरी आहे, कुणाकडे तरी. तेव्हाच त्याच्या एका जुन्या मित्राचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला. जयंत देशमुख. जयंत देशमुख म्हणजे समुद्रातल्या जहाजांचा जगातला सर्वात अनुभवी माणूस, असं निदान विक्रमला नेहमी वाटायचं. जयंत 75 वर्षांचा होता. बंदरावर त्याची एक छोटी दुरुस्तीची दुकान होती. आता तो निवृत्त होता, पण त्याने आयुष्यभरात कितीतरी जहाजं दुरुस्त केली होती. मोठी मोठी, कठीण कठीण, ज्या इंजिनांना कुणी हात लावायला तयार नसायचं, त्यांना जयंतनं हात लावला होता आणि ती चालू केली होती. विक्रमने रात्री फोन केला त्याला. रात्री 12 वाजता. जयंतनं उचलला. पहिल्याच रिंगला. जयंत काका, विक्रम बोलू लागला. विक्रम, थांब, श्वास घे, मग बोल. विक्रमने श्वास घेतला. मग सगळं सांगितलं. जहाज, इंजिन, 3 दिवस, काहीच सापडत नाही. जयंत ऐकत राहिला शांतपणे. मध्ये काही विचारलं नाही, फक्त ऐकलं. होय, जयंत म्हणाला, मी येईन. पण काका, समुद्रात यावं लागेल. 4-5 दिवस जाण्या येण्याला लागतील. आपल्या वयात? वय हे शरीराचं असतं विक्रम, ज्ञान कधी म्हातारं नाही होत. मी येईन. विक्रमचे डोळे भरून आले. त्या शब्दांनी नाही, त्या मागच्या माणसानं. जयंत देशमुख या माणसाची कहाणी सांगणं म्हणजे एक वेगळाच प्रवास आहे. जयंत तरुण असताना खूप महत्वाकांक्षी होता, हुशार होता. इंजिनिअरिंग केलं होतं. मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली होती. चांगला पगार होता. आयुष्य सुरळीत होतं. पण जयंतला नोकरी नको होती. त्याला समुद्र आवडायचा, जहाज आवडायची, इंजिन आवडायची, बिघडलेल्या गोष्टी दुरुस्त करणं आवडायचं.
एकदा त्याच्या बाबांनी विचारलं, जयंत, एवढा हुशार आहेस, मोठ्या कंपनीत जा, मोठा पगार घे, काय या घाण इंजिनांशी खेळत बसतोस? जयंत हसला होता. बाबा, माझ्यासाठी हे घाण नाही, हे माझं जग आहे. मला प्रत्येक इंजिनात एक भाषा ऐकू येते, ती भाषा मला शिकायची आहे. बाबांना ते कळलं नव्हतं, पण जयंतने आपलं ऐकलं. जयंतने बंदरावर एक छोटी दुरुस्तीची जागा सुरू केली. सुरुवातीला कोणी फारसं येत नव्हतं. उत्पन्न कमी होतं, घर चालवणं कठीण जात होतं. पत्नी कधी कधी रुसायची. इतर माणसं किती पुढे गेले आहेत आणि आपण? जयंत शांतपणे ऐकायचा आणि दुसऱ्या दिवशी परत जायचा त्याच्या इंजिनांशी. वर्ष गेली, 1 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष. हळूहळू लोकांना कळलं, जयंत गडाच माणूस आहे. तो जे इंजिन दुरुस्त करतो ते खरोखरच दुरुस्त होतं. तो जे सांगतो ते खरं असतं. त्याचं ज्ञान पुस्तकातलं नाही, अनुभवातलं आहे. आणि हळूहळू त्याची कीर्ती पसरली. छोट्या जहाजांपासून सुरुवात झाली, मोठ्या जहाजांपर्यंत पोहोचली. एक दिवस एका मोठ्या कंपनीने बोलावलं. त्यांचं जहाज बंद पडलं होतं. 2 दिवस झाले होते. कुणाला काही कळत नव्हतं. जयंत गेला. 2 तास बघितलं. एक ठिकाण सापडलं. दुरुस्त केलं. जहाज चालू झालं. त्या कंपनीने जयंतला त्या दिवशी चांगला मोबदला दिला होता. मालकाने विचारलं होतं, किती वर्ष लागली तुम्हाला एवढं शिकायला? जयंत म्हणाला होता, 25 वर्ष. मालकाने मान खाली घातली होती, कारण त्या उत्तरात सत्य होतं. जयंतने 25 वर्ष त्या एका गोष्टीसाठी दिली होती. आणि आता जयंत 75 वर्षांचा होता. निवृत्त, घरी, नातवंडांशी खेळत, बागेत काम करत, शांत जगत. पण विक्रमचा फोन आला आणि त्याने एक क्षणही विचार केला नाही. कारण जयंतला माहीत होतं, विक्रम फक्त जहाजासाठी फोन करत नव्हता. विक्रम त्याच्या आयुष्याच्या एका महत्त्वाच्या वळणावर उभा होता आणि त्याला एक हात हवा होता. जयंत निघाला. एक बॅग पॅक केली. बायकोला सांगितलं. बायको म्हणाली, या वयात समुद्रात जाणार, वेड लागलंय का? जयंत हसला. वेड नाही, माझ्याकडे जे आहे ते जर कामी आलं नाही तर त्याचा उपयोग काय? बायको काही बोलली नाही. तिने त्याच्या बॅगेत उबदार स्वेटर घातला आणि कपाळावर हात ठेवला. जयंत जहाजावर पोहोचला 4 दिवसांनी. विक्रमने त्याला बघितलं आणि डोळे भरून आले, पण तो काही बोलला नाही. फक्त म्हणाला, या काका. जयंत खाली उतरला. जहाजावर पाय ठेवला. श्वास घेतला. डोळे मिटले आणि मग डोळे उघडले. त्याने आसपासच्या सगळ्यांकडे एक नजर टाकली. सगळे त्याच्याकडे बघत होते. काही कुतूहलाने, काही संशयाने, काही आशेने. जयंत एक शब्द बोलला नाही. सरळ चालत निघाला. इंजिन रूमकडे आत गेला. ते प्रचंड इंजिन पाहिला. शांत उभं होतं, जणू झोपलेलं. जयंत त्याभोवती फिरला. हळूहळू एक एक भाग डोळ्यांनी बघत, हात लावत, कधी वाकून बघत, कधी कान लावून. हो, कान लावून. कुणाला वाटलं हा वेडा म्हातारा काय करतोय, पण विक्रम काही बोलला नाही. जयंत निरीक्षण करत राहिला. शांतपणे, घाई नाही, काळजी नाही, जणू त्याच्याकडे वेळच वेळ आहे. मग एका क्षणी जयंत थांबला. एका ठिकाणाशी तो खाली वाकला. त्या एका जागी त्याने काळजीपूर्वक बघितलं. हात लावला, थोडं दाबलं, मग उठला. शांतपणे त्याने त्याच्या जुन्या बॅगेत हात घातला. त्यातून बाहेर आलं एक जुनं, झिजलेलं पण मजबूत हातोडं. जयंतचा हातोडा, त्याच्या आयुष्यभराचं साथीदार. त्याने ते हातोडं हातात घेतलं. इंजिनाच्या त्या एका जागी नेलं आणि एक घाव घातला. एकच, हलका पण नेमका. आणि जहाज हिसकलं. एक लहानशी कंपन, मग एक मोठी, मग एक आवाज. धडधड धडधड धडधड. इंजिन चालू झालं. सागर राणी जिवंत झाली. जहाजावर क्षणभर शांतता पसरली. आणि मग एकच उत्साह. सगळे ओरडले, कुणी टाळ्या वाजवल्या, कुणाने एकमेकांना मिठी मारली. विक्रम तिथेच उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी होतं.
तो जयंतकडे बघत होता. जयंत शांत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलाही गर्व नव्हता, कसलीही अहंकाराची छटा नव्हती. तो फक्त शांत होता, तृप्त होता. जहाज बंदरावर पोहोचलं, माल पोहोचला, करार वाचला आणि विक्रमने जयंतला विचारलं, काका किती पैसे सांगा? जयंत म्हणाला, 1,00,000 रुपये. विक्रमच्या पाठीमागे उभा एक सहकारी बुटबुटला, 1,00,000? एका घावासाठी? विक्रमने ते ऐकलं. त्याने त्या सहकार्याला थांबवलं. थांब. मग विक्रम म्हणाला, काका मला माहित आहे हे जास्त नाही, पण माझ्या टीमला समजलं नाही. तुम्ही समजावता का? एका घावाचे 1,00,000 कसे? जयंत हसला. त्याचा तो हसणं शांत, खोल, अनुभवाचं. ते पाहून विक्रमला वाटलं की आयुष्याने आत्ता आपल्याला काहीतरी महत्वाचं शिकवायला हे बोट समोर ठेवलं आहे. जयंत म्हणाला, 1 घाव मारायला 1,000 रुपये. पण तो घाव नेमका कुठे मारायचा आणि किती ताकदीने मारायचा, त्याचे 99,000. सगळे स्तब्ध. जयंत पुढे बोलला, तुम्ही सगळे 3 दिवस या इंजिनाभोवती फिरलात. तुम्ही पाहिलं, तपासलं, विचार केला, पण तुम्हाला ते दिसलं नाही जे मला दिसलं. का? कारण तुम्ही इंजिनाला यंत्र म्हणून बघत होतात. मी ते ओळखत होतो. 25 वर्ष मी इंजिनांशी बोललो आहे, त्यांना ऐकलं आहे, त्यांना जाणलं आहे. ती 25 वर्ष माझ्यात आहेत. ती एका घावात उतरली. कुणाला काहीच बोलता येईना. जयंत थांबला. मग हळुवारपणे म्हणाला, हे पैसे माझ्या हातोड्याचे नाहीत, हे माझ्या आयुष्याचे आहेत. त्या रात्री विक्रम घरी पोहोचला. घरात आई होती. वयस्कर झाली होती. केस पांढरे, हात सुरकुतलेले, पण डोळे तेच. तीच चमक, तीच माया. विक्रम आत आला. आईनं त्याच्याकडे एक नजर टाकली. काय झालं? बरा दिसत नाहीयेस? विक्रम खाली बसला आईच्या जवळ. आई, मला एक गोष्ट आठवली आज. कोणती? विक्रम म्हणाला, मी लहान असताना एकदा सायकल शिकायचो. पडलो, गुडघा फुटला, रडत घरी आलो. बाबा म्हणाले, उठ, परत जा, तीच सायकल. तू म्हणालीस, थांब, आधी जखम बघतो. आणि तू माझा गुडघा पुसलास, फुंकर घातलीस. मग म्हणालीस, जा, आता जा, पण लक्षात ठेव, पडणं शिकण्याचा भाग आहे. आई हसली. हे का आठवलं? विक्रम म्हणाला, कारण आज जयंत काकांनी मला तेच दाखवलं. ते फक्त इंजिन दुरुस्त करायला आले नव्हते आई. ते मला सांगायला आले होते की ज्ञान म्हणजे काय असतं, अनुभव म्हणजे काय असतो, आणि शिकण्यासाठी वेळ द्यायला हवा म्हणजे काय असतं. आई काही बोलली नाही, पण तिनं विक्रमच्या डोक्यावर हात ठेवला, तसाच जसा लहान असताना ठेवायची. तो स्पर्श अजूनही तोच होता. अजूनही तेच जड होतं आणि तेच हलकंही. दुसऱ्या दिवशी विक्रम जयंत काकांच्या घरी गेला. जयंत बागेत होते. एक छोटं झाड लावत होते. विक्रम त्यांच्याजवळ बसला, गप्प. जयंत म्हणाले, काही विचारायचंय? विक्रम म्हणाला, हो, पण आधी सांगायचंय. काका, माझ्या टीममध्ये खूप हुशार लोक आहेत. इंजिनियर आहेत, डिग्री आहेत, प्रमाणपत्र आहेत. पण तुम्ही ते दाखवलं जे त्यांना दिसलं नाही. कसं? जयंत झाड लावत राहिले. मग म्हणाले, विक्रम, शाळेत काय शिकतो आपण? उत्तरं. प्रश्न दिले की उत्तर सांगायचं, मार्क मिळवायचे, पुढे जायचं. पण जगात काय असतं? प्रश्नच नवे असतात, जे पुस्तकात नाहीत असे, आणि ते सोडवायला लागतं अनुभव. विक्रम ऐकत राहिला. मी जेव्हा पहिलं जहाजाचं इंजिन पाहिलं, मला काहीच कळलं नाही. मी बघत राहिलो, महिनाभर नुसतं बघत. मग एक गोष्ट दिसली, मग दुसरी, मग तिसरी. वर्ष गेली. प्रत्येक इंजिन वेगळं होतं. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाची भाषा वेगळी. मी ऐकत राहिलो, शिकत राहिलो, आणि एक दिवस त्या इंजिनानं मला उत्तर दिलं. म्हणजे असं की जेव्हा तू एखाद्या गोष्टीत पूर्णपणे रमतोस, प्रेमाने रमतोस, तेव्हा ती गोष्ट तुला बोलते, शिकवते,
आणि मग एक दिवस तू तिच्यातला जाणकार होतोस. पण हे व्हायला वेळ लागतो, खूप वेळ, आणि तो वेळ द्यायची तयारी हवी. विक्रम शांत बसला. जयंत पुढे म्हणाले, आजकाल सगळ्यांना लवकर यश हवं असतं, लवकर पैसे हवेत, लवकर नाव हवं. पण ज्ञान लवकर मिळत नाही. ते जमा होतं, हळूहळू, थेंब थेंब, आणि एक दिवस ते ओसंडून वाहतं. आणि मग एका छोट्या घावात ते सगळं उतरतं. विक्रमने त्या दिवशी एक निर्णय घेतला. त्याने त्याच्या कंपनीत एक नवा विभाग सुरू केला, अनुभव विभाग. जुन्या निवृत्त अनुभवी माणसांना बोलावलं, त्यांना पैसे दिले, त्यांचं ज्ञान कागदावर उतरवलं, त्यांच्या गोष्टी तरुणांना सांगितल्या. लोकांनी विचारलं, हे काय नवीन खर्च, यात काय फायदा? विक्रम म्हणाला, जयंत काका 1,00,000 रुपये घेऊन गेले, पण त्यांनी मला 5 कोटींचा धडा दिला. त्या ज्ञानाची किंमत नाही करता येत. त्यानंतर काही महिन्यांनी जयंत गेले. आजारी नव्हते, अचानक नव्हतं, झोपेतच गेले, शांतपणे. जसे जगले तसेच गेले. विक्रमला फोन आला जयंतच्या मुलाचा. विक्रम तडक निघाला. जयंतच्या घरी पोहोचला. घर छोटं होतं, साधं. भिंतींवर काही जुनी फोटो, 1-2 प्रमाणपत्र, आणि कोपऱ्यात ते जुनं हथोडं. जयंतच्या मुलानं सांगितलं, बाबांनी सांगून ठेवलं होतं, हे हथोडं विक्रमला द्यायचं. विक्रमने ते हथोडं उचललं. जड होतं, खरंच जड, पण फक्त वजनाने नाही. त्यात होती 25 वर्षांची मेहनत, हजारो तासांचं निरीक्षण, कितीतरी बिघडलेल्या गोष्टी, आणि त्या सगळ्यांवर उपाय. विक्रमने ते हथोडं छातीशी धरलं. त्याचे डोळे भरले, पण त्याने रडणं आवरलं, कारण त्याला माहीत होतं जयंतला ते आवडलं नसतं. जयंत नेहमी म्हणायचे, रडायला वेळ घालवू नको, शिक आणि चाल. विक्रम उठला, हथोडा हातात घेऊन घराबाहेर पडला. त्याने ते आपल्या ऑफिसात लावलं, एका काचेच्या चौकटीत. त्याखाली लिहिलं, हथोडं मारायला 1,000, कुठे मारायचं त्याला 99,000. आणि त्याखाली लहान अक्षरात, जयंत खांडेकर, एक माणूस ज्याने 25 वर्ष एकाच गोष्टीत दिली, आणि त्यामुळे एका क्षणात जग बदललं. आता मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे, थेट. तुम्ही हे ऐकत आहात, तरुण असाल, मध्यमवयीन असाल किंवा वयस्कर, प्रत्येकाला या कथेत काहीतरी सापडेल. तरुण मित्रांनो, तुम्ही आत्ता कुठेतरी धावत आहात. लवकर यश हवं आहे, लवकर पैसे हवेत, लवकर ओळख हवी. आणि हे चुकीचं नाही, ही ऊर्जा हवीच. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जयंतने 1,00,000 रुपये मिळवले ते एका घावातून नाही, ते 25 वर्षांतून आले. त्या 25 वर्षांत अनेक वेळा हार मानावीशी वाटली असेल, अनेक वेळा वाटलं असेल की दुसरं काही करावं, पण तो राहिला. त्याने एकाच गोष्टीत खोलवर गेला, आणि त्याची खोली एक दिवस किंमत झाली. तुम्ही आत्ता जे शिकत आहात ते सोडू नका, त्यात खोलवर जा, त्याला वेळ द्या. एक दिवस तुमची ही खोली कुणाला जीवन देईल. मध्यमवयीन मित्रांनो, तुम्ही आत्ता एका वळणावर आहात. मागे पाहिलं तर खूप काही दिसतं, पुढे पाहिलं तर प्रश्न दिसतात. आत्तापर्यंत काय केलं, पुढे काय होणार? पण विक्रमला लक्षात ठेवा, तो देखील एका वळणावर अडकला होता. जहाज बंद पडलं होतं, पण त्याने फोन केला, मदत मागितली, अहंकार बाजूला केला, आणि एका अनुभवी माणसाकडून शिकला. तुमच्याही आयुष्यात कुठेतरी एक जयंत असेल, एक अनुभवी माणूस, ज्याच्याकडे तुम्ही कधी गेला नाहीत. जाऊन बघा, ऐकून बघा. त्याच्या आयुष्यात जे आहे ते तुमच्यासाठी खजिना आहे. वयस्कर मित्रांनो, आणि तुमच्यासाठी एक वेगळंच सांगायचंय, तुम्ही जयंत आहात. तुमच्याकडे ज्ञान आहे, अनुभव आहे, आयुष्यभर जमवलेलं शहाणपण आहे. ते कुणाला द्या. ते फक्त तुमच्यापाशी ठेवलं तर ते एक दिवस तुमच्या सोबत जाईल. ते द्या, कुणाला शिकवा, कुणाचं इंजिन चालू करा. तुमच्या एका घावानं कुणाचं जग बदलू शकतं. विश्वास ठेवा. सागर राणी आजही समुद्रावर धावते. जहाज आता पाण्यावर जाताना विक्रम कधी कधी डेकवर उभा राहतो. त्या क्षणी त्याला आठवतात बाबांचे ते डोळ्यात पाण्याने भरलेले चेहरे, आईचं ते बाळा गरिबी स्थान आहे, पाप नाही, जयंत काकांचा तो शांत चेहरा, आणि ते एक घाव, फक्त एक घाव. पण त्या एका घावामागे होती एका माणसाची संपूर्ण जगण्याची कमाई.
आपण सगळे आयुष्यभर काहीतरी जमवत असतो. काही पैसे जमवतात, काही नाव, काही संपत्ती, काही नाती. पण जो माणूस ज्ञान जमवतो तो एक दिवस एका क्षणात सगळं बदलतो. आणि हे ज्ञान कुठून येतं? शाळेतून नाही, पुस्तकातून नाही, डिग्रीतून नाही. ते येतं प्रेमातून. एखाद्या गोष्टीशी खोल प्रेम करण्यातून, वेळ देण्यातून, चुकण्यातून, परत उठण्यातून आणि न थकता शिकण्यातून. जयंत गेले, पण ते हतोडं आहे. त्या हतोड्यावर त्यांची 25 वर्ष आहेत आणि त्या हतोड्याने एक दिवस दिलेला घाव तो आजही विक्रमच्या आयुष्यात गुंजतो आहे. तुमच्या आयुष्यात कुठलं हतोडं आहे? कुठली एक गोष्ट आहे ज्यात तुम्ही पूर्णपणे रमता, जी तुम्हाला बोलते, ज्यात तुम्ही खोलवर जाऊ शकता? ती गोष्ट सोडू नका. त्यात राहा, त्यात शिका, त्यात जगा. एक दिवस तुमच्या एका घावाने कुणाचं जहाज चालू होईल आणि त्या क्षणी तुम्हाला कळेल आयुष्य कसं जगायला हवं होतं. मित्रांनो, कथा मनाला भिडली असेल तर विक्की कथा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका हृदयस्पर्शी कथेसह. धन्यवाद.